नावाचा कोर्स आपला चालू आहे. आता दोन टाईपचे ऍप्लिकेशन आपण बघितले. आता फायनल सेक्शनला आपण आहे, दॅट इज वेब बेस्ड ऍप्लिकेशन. सगळ्यात सुरुवातीला कन्सोल बेस्ड ऍप्लिकेशन आपण बघितले, सगळेच कॉन्सेप्ट त्याच्यामध्ये आले. त्यानंतर आपण थोडेसे डेस्कटॉप बेस्ड ऍप्लिकेशन एक आयडिया घेतली, जास्त युज न होत पण एक माहिती पाहिजे ऍप्लिकेशन. ओके, आणि आता कन्सोल मध्ये सगळं कोर फंडामेंटल सगळं युज होतं, तुमचं कोर जावा, इथे पूर्ण कोर जावा युज होतो. ओके, डेस्कटॉप बेस्ड मध्ये कोर जावा पण लागतं, प्लस ते AWT एंड स्विंगच्या ज्या बिल्ट इन लायब्ररीज आहेत त्या लायब्ररी लागतात, SWIS. ते बघितलं. आता आपल्याला वेब बेस्ड ऍप्लिकेशन बघायचे आहे. वेब बेस्ड ऍप्लिकेशन, TABASED, वेब बेस्ड ऍप्लिकेशन. HTML वगैरे येते का तुम्हाला? कधी केलंय का कधी? हो सर, केलंय. एवढं जास्त डीप मध्ये जायची गरज नाही, प्रत्येक टॅग स्टडी करत बसायची गरज नाही, पण एक ओव्हरऑल आयडिया माहिती पाहिजे. सो जे पण वेब डेव्हलपमेंट होते जगामध्ये, इट्स वर्ल्ड वाईड, प्रत्येक वेबसाईटला एक कॉमन लँग्वेज आपल्याला लागते, दॅट इज HTML. याचा फुल फॉर्म माहिती HTML चा काय? हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. हा, सो HTML आपल्याला लागतं फॉर वेब डिझायनिंग. या HTML ने आपली स्टॅटिक पेज डिझाईन होते, स्टॅटिक पेज. ओके, सिंपल ब्लॅक अँड व्हाईट चा पेज तयार होतो, याच्यात आपण जास्त काही करू शकत नाही. काही बिल्ट इन फंक्शन्स आहेत किंवा काही बिल्ट इन टॅग्स आहेत. HTML मध्ये प्रत्येक गोष्टीला आपण टॅग म्हणत असतो. सुद्धा काही टॅग्स आहेत, त्या टॅगचा युज करून आपल्याला टेक्स्ट कलर आणि बॅकग्राऊंड कलर देता येतो, बट तो कॉमन कलर असतो प्रत्येकाचा. ओके, तुम्हाला वेगवेगळा कलर देता येत नाही, मग त्याला जर थोडं स्टायलिंग किंवा पॅडिंग किंवा थोडस फॉर्मॅटिंग करायचं असेल तर वेब मध्येच तुम्हाला एक टाइप दिलेला आहे, तो म्हणजे CSS, त्याच कॅस्कॅडिंग स्टाईल शीट्स म्हणतात. याचा वापर करून आपण त्या पेजला तसं डिझायनिंग करू शकतो. आता CSS मध्ये पण तुम्हाला प्रॉपर्टीज खूप सारे आहेत, कसे प्रॉपर्टीज अप्लाय करायचं, कधी क्लास वापरायचा आहे, कधी तुम्हाला ह्या तीन गोष्टी माहिती पाहिजे की डॉट कधी वापरायचा आहे, हॅश कधी वापरायचा आहे आणि डायरेक्ट एलिमेंट कधी वापरायचा. बस CSS कसे अप्लाय करायचं हे जर झालं किंवा तुम्हाला डायरेक्टली टॅग कधी युज करायचं, या तीनच गोष्टी असतात. क्लासच्या वेळेस डॉट असतो, ID हॅश असतो, डायरेक्टली टॅग असत. थोडस HTML चा बेस कसा क्रिएट होतो, काय करायचं, कसं रन करायचं, तो CSS चे तिन्ही टाइप्स आपल्याला बघायचे आहे. ते माहिती जरी असेल तर एक शॉर्ट मध्ये सांगतो मी. इंटरनल एक असतं, एक्सटर्नल एक असतं आणि एक इनलाईन CSS असत. या तीन CSS आणि ह्या तीन टाईपच्या गोष्टी, कारण JavaScript जर बघायचं असेल तर JavaScript रन होण्यासाठी HTML चा डॉक्युमेंट लागतो, त्यासाठी तुम्हाला HTML माहिती असणं गरजेचं आहे. मग त्यासाठी आपण ह्या गोष्टी बघणार आहे. आता मला हे झाल्यानंतर थोडस मी डिझायनिंगचं बुटस्ट्रॅप पण तुम्हाला सांगून देईल, कारण ते अर्धवट नको राहिलं म्हणून. बुटस्ट्रॅप रेडीमेड टेम्पलेट असतात, त्याचा वापर करून आपल्याला रेडी डिझाईनचा युज करता येतो. कसं वापरायचं, काय वापरायचं ते सांगेल, कुठल्या लिंक कॉपी करायचं, काय करायचं. ज्यांनी केलं असेल त्यांना माहिती, पण ज्यांनी नाही केलं त्यांचाही मी सांगून देईल. ठीक आहे, तुम्ही थोडं डिझायनिंग वगैरे करून घेणार आहे, मग आपण JavaScript बघणार आहे. थोडं बेसिक सांगेल मी JavaScript कसं वर्क होतं, आणि जो स्टॅटिक पेज आपण बनवलेला आहे HTML CSS वापर करून त्याला डायनामिक कसं करायचं, त्याच्यासाठी आपण JS स्टडी करतो. मग ह्या JavaScript मध्येच मी तुम्हाला API कॉलिंग पण शिकवून देतो. ओके, जे की सध्या सगळ्यात मार्केटमध्ये जास्त तेच यूज होता, दॅट इज ऍप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस. माझं स्वतःच क्लाउड सर्व्हर आहे, खूप सारे लाईव्ह API आहेत, प्रॅक्टिस साठी पण API ते पण तुम्ही करू शकता. ठीक आहे, फक्त आम्ही JavaScript चे बॅचेस 7-8 हजार रुपये फीज, 6,000 रुपीज फीज आहे आमची. पण तुम्हाला सांगून देईल, तुम्ही सगळे मर्जिंग केलेले तर ऑलरेडी क्लासेस आहेत. ओके, सो JavaScript मध्ये मी सगळ्या स्किल आपण शिकून घेऊ. एकदा की आपल्याला HTML CSS आणि JavaScript आलं, तर याचा सगळ्यात ऍडव्हान्टेज पार्ट असा आहे ह्या टेक्नॉलॉजीचा, ह्या वेब बेस्डचा, ती मजेची गोष्ट खरं म्हणजे,
हा जो पार्ट आहे तुमचा हा क्लायंट साइडचा आहे, ठीक आहे? हा पार्ट तुमचा क्लायंट साइड आहे. क्लायंट सर्व्हर आर्किटेक्चर असतं ते सांगेल मी तुम्हाला. हा क्लायंट साइड आहे. क्लायंट साइड म्हणजे युजर, जिथे असतो युजर, CLIENT, इज क्लायंट साइड. आणि याचा ऍडव्हान्टेज असा आहे, क्लायंट साइड रिमेन सेम. तुमचा जो क्लायंट साइड आहे हा प्रत्येक काला लागतो, प्रत्येक टेक्नॉलॉजीला. हा जे पण वेब बेस्ड टेक्नॉलॉजी तुम्ही काम करताय, प्रत्येकाला HTML, CSS आणि JavaScript हा लागतोच. मग बॅकएंडला किंवा सर्व्हर साइडला तुम्ही पाहिजे ती टेक्नॉलॉजी वापरू शकतात. तुम्ही जर .NET मध्ये करत असाल तर तिथे ASP.NET किंवा ASP लँग्वेज असते. ओके, तुम्ही जर पायथन मध्ये करत असाल तर पायथन असते. ओके, तुम्ही जर PHP करत असाल तर PHP असते. इवन दो अजून आहे खूप सारे, रिॲक्ट आहे, नाही रिॲक्ट नाही तिथे फ्रंट एंड आहे, पण ASP.NET आहे, पायथन आहे, PHP आहे. या तीन वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यासाठी हा फ्रंट एंड कॉमन राहील, याच्यामध्ये अनचेंज, काही चेंज करायची गरज नाही. पण आपण जे वापरणार आहे, आपण वापरणार आहे JSP आणि सर्व्हलेट्स, या दोघांपैकी एक. कारण प्रत्येकाला फ्रंट एंड हा रिमेन सेम आहे. म्हणून याचा ऍडव्हान्टेज असा आहे की तुम्ही एकदा ते लक्षात येऊन गेलं तुमच्या की प्रत्येक टेक्नॉलॉजीला वेगळं काही करायची गरज नाही. उद्या जाऊन कुठलीही टेक्नॉलॉजी आली बॅकएंडला, फ्रंट एंड मात्र आपलं सेम राहतं, सिमिलर राहतं. आणि सगळ्यात जास्त टाइम कन्झ्युमिंग जॉब जो आहे तो फ्रंट एंड असतो, दॅट इज क्लायंट साइड डिझायनिंगचा. भरपूर वेळ जातो त्याच्यामध्ये, म्हणून ह्या पार्ट एक फिक्स करून घ्यायचा असतो. आणि बॅकएंडला तुम्ही फक्त कोडिंग पार्ट असतो आणि तो इझिली होऊन जातो खूप वेळा. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आपल्याला बघायच्या आहेत. कन्सोल बेस झालं, डेस्कटॉप बेस झालं, आणि आता वेब बेस ऍप्लिकेशन बघायचे. त्याच्यामध्ये HTML आणि याचे सगळे जे टॅग्स आहेत, बेसिक टॅग्स आपण बनवून घेणार, बघून घेणार आहे. सगळ्या गोष्टी HTML हे टॅग बेस करतात. दिस इज ओपनिंग टॅग आणि हा जो पार्ट आहे तुमचा क्लोजिंग टॅग, सिम्पलचा पार्ट. आणि याचं एक्सटेन्शन जे असतं ते .html च असतं. आणि HTML रन करण्यासाठी आपल्याला कुठलाही ब्राउझर लागतं, कोणतंही ब्राउझर वापरू शकतात. आणि जो एडिटर आहे, एडिटरसाठी आता इक्लिप्सने वापरायचं आपल्याला, कारण आता सध्या आपण वेब बेस शिकतोय. जेव्हा JSP सर्व्हलेट करू तेव्हा इक्लिप्सच वापरायचा. पण फक्त HTML, CSS आणि JS करण्यासाठी तुम्ही VS Code वापरायचा, ठीक आहे? VS Code, व्हिज्युअल स्टुडिओ कोड हा वेगळा असतो .NET साठी, आणि VS Code हा एक वेगळा आहे, लक्षात घ्या. हा खूप लाईट वेट एक्सटेन्शन आहे, इझिली आपण त्याच्यात काम करता येतं आपल्याला. नाही तर व्हिज्युअल स्टुडिओ इन्स्टॉल करशाल तर आपला सिस्टीम तुमचा हँग पडून जाईल. तो व्हिज्युअल स्टुडिओ नाही करायचं, VS Code करायचं आहे, ठीक आहे? तो एक लक्षात राहू द्या. ते व्हॉट्सअप करून ठेवतो स्क्रीनशॉट, ते चेंज होऊन जातं नंतर. ठीक आहे, ते डेस्कटॉप बेस करून बघितलं का? तुम्हाला टास्क दिला होता मी जमलं करायला कोणाला का? नाही केलं अजून, करून घ्या जसा वेळ भेटेल तसं. ठीक आहे, चला सर. वेब बेस ऍप्लिकेशन आपल्याला स्टार्ट करायचे. सुरुवात आपण जी करणार आहे ती करणार आहे HTML पासून. तर HTML चा जो फुल फॉर्म आहे तो हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज. ओके, एक मार्कअप लँग्वेज आहे. मार्कअप लँग्वेज मध्ये XML टाइप, ओपन टॅग, ओपन टॅग, ओपन टॅग अँड क्लोज टॅग, ओपनिंग क्लोजिंग टॅग्स असतात. ओके, ती लँग्वेज आपल्याला शिकायची. प्रत्येक वेबसाईट, कुठलीही वेबसाईट तुम्ही ओपन करा जगातली, वर्ल्ड वाईड कुठलीही वेबसाईट, प्रत्येकासाठी जे कोडिंग जी वापरलेली आहे. इवन जो तुम्ही या गुगल मीटला सुद्धा, हा पेजला सुद्धा इन्स्पेक्ट जर केलं, तुम्हाला HTML चाच कोड दिसेल इथे वरती. तर तुम्ही बघितलं, हे बघा, दिस इज HTML, HTML हेड बॉडी टॅग समथिंग समथिंग समथिंग. प्रत्येक गोष्ट HTML बेसच आहे. कुठलीही वेबसाईट करा तुम्ही, युट्यूबला जा, फेसबुकला जा, एनिथिंग, सगळं. फेसबुकला जातो बघा, facebook.com लॉग इन नाही असेल, आय लॉग इन ऑलरेडी. याची पण जर तुम्ही इन्स्पेक्ट करून जर याला बघितलं तुम्ही, बेसिकली हा पण आहे. ऍक्च्युली मी हे दाखवत का नाही, कारण जेव्हा युट्यूब व्हिडिओ बनवतो ना, तेव्हा दुसऱ्यांचा आयडी व्ह्यू झाल्या की ते ब्लॉक होतो व्हिडिओ, त्याच्यामुळे तो दाखवत नाही.
पण प्रत्येक पेज हा एच टी एम एल ने बनलेला आहे. तुम्ही कुठलाही पेज घेऊ शकतात. फॉर एक्झाम्पल आमचं वेबसाइट ओपन करा, coding.in. ही वेबसाइट सुद्धा जी बनली ती तिघांचं कॉम्बिनेशन म्हणून बनली, एच टी एम एल, सी एस एस अँड जावा स्क्रिप्ट. सो हे बघा इथे याचा पार्ट आहे. इन्स्पेक्ट करा, राईट क्लिक करा, इन्स्पेक्ट. पुढे गेला, इन्स्पेक्ट दिसतंय का? हा इथे तुम्हाला एच टी एम एल दिसेल. वरती जाऊन बघा, एच टी एम एल, सी एस एस. कुठलीही वेबसाईट बघा जगामध्ये, आता इवन हे जरी पेज बघितलं, वेब पेज मध्ये एच टी एम एल सी ऑप्शन नसतो. हे झालं का इन्स्पेक्ट दिस? बट हा एक बेस पार्ट आहे तो स्टडी करायचा. ऍक्च्युली नववी आठवी नववीलाच असतं आपल्याला एच टी एम एल, पण ठीक आहे आता. ओके, सो बेसिक एच टी एम एल टॅग आपल्याला शिकायचे. त्यासाठी आपल्याला एक एडिटर लागणार आहे, कुठलाही एडिटर तुम्ही वापरू शकतात, पण रेकमेंडेड आहे व्ही एस कोड. तर आपण व्ही एस कोड वापरू. त्याच्या आधी मी एक फोल्डर तयार करून घेतो, त्याच्यामध्ये आपले बेसिक एच टी एम एल, सी एस एस आणि जावाचे प्रोग्राम, जे एस चे प्रोग्राम स्टोअर करू. डॉक्युमेंट मध्ये जाऊन एक नवीन फोल्डर क्रिएट करतो मी, नाशिक वेब नाशिक म्हणून. तुला लक्षात राहील एन एस एच आय के फाय. हे झालं, फोल्डर तयार केलेला आहे. आता इथे मी जाणार आहे व्ही एस कोड मध्ये. व्ही एस कोड मध्ये जाऊन आपला फोल्डर ओपन करू. याचा एक प्लस पॉइंट आहे की अख्खाचा अख्खा फोल्डर आपल्याला इथे ओपन करता येतो. तो एक पार्ट आहे. कुठे आहे? डेस्कटॉप ऍप, डेस्कटॉप मध्ये वेब नासिक. सो हा फोल्डर ओपन केला. याच्यामध्ये जाऊन आपल्याला एक फाईल क्रिएट करायची आहे. इथे फाईलला नाव दिली मी फर्स्ट, एफ आय आर एस टी, फर्स्ट डॉट एच टी एम एल नावाचंच एक्सटेन्शन द्यायचं. ओके, एच टी एम एल झाल्यानंतर आता ते सुरुवातीचे खूप सारे कोड आहेत. जसं की आता मी आधी सुरुवातीला टाईप करतो, खूप सारा मेटा डेटा आणि इथे तुमचं एच टी एम एल वगैरे येतं. बघा, जसं क्लोज केला तसं एंड पण झाला. त्याच्यानंतर इथे टायटल वगैरे येतं, हेडर टायटल्स किंवा दिस बॉडी वगैरे आपण इथे करू शकतो. आणि ह्या बॉडी मध्येच जो कंटेंट आपल्याला लिहायचा आहे तो आपल्याला लिहिता येतो. ओके, एवढं नॉर्मली जरी लिहिलं तरी तो वर्क होतो, किंवा हे काही नाही लिहिलं तरी वर्क होतं. पण आपल्याला एवढं सगळं टाईप करायची गरज नाही. इथे एक्सक्लेमेटरी टॅब, एक्सक्लेमेटरी साइन चेक करायचं. शिफ्ट करून एक्सक्लेमेटरी किंवा शिफ्ट वन दाबा, हे साइन येईल आणि ते टॅब देऊन टाका. बघा, एक रेडी डॉक्युमेंट इथे तयार होतो. म्हणजे प्रत्येक गोष्ट टाईप करत बसायची गरज नाही आहे. कुठली लँग्वेज समजते, एक कॅरेक्टर फॉर्मॅट आहे जे ब्राउझरला समजतं वगैरे वगैरे वगैरे. ओके, हे जे आहे टायटल आहे, टायटल आपल्याला देता येतं काय पाहिजे ते. आणि तुम्हाला बॉडी टॅग मध्ये जाऊन गोष्टी लिहायच्या. सगळ्यात सुरुवातीला मी सिम्पल हेडिंग टॅग वापरतो. सहा टाईपचे हेडिंग आहे, 1 to 6. 1 हा सगळ्यात मोठा आहे, 6 हा सगळ्यात छोटा आहे. ओके, सिम्पल मेसेज देऊन टाकतो, वेलकम टू स्टॅटिक वेब पेज PAGE. ठीक आहे, त्याला रन करायचं असेल तर दोन ऑप्शन आहे. एक तर तुम्ही डायरेक्टली फोल्डरला जाऊन त्या एच टी एम एल फाईलला डबल क्लिक करा, ऑर एल्स इथे तुम्ही जर बघितलं रन ऑप्शन, रन विदाउट डिबगिंग करायचं. इथे एक क्रोम किंवा तुमच्याकडे जेवढे ब्राउझर असतील ते येतील. आणि तुम्ही जरा क्लिक केलं तर इथे आपण हा पेज दिसतो बघा. सगळ्यात सिम्प्लिफाईड लँग्वेज आहे जे आपण टाइप केले ते ऍजिटेड प्रिंट झालं. हे का प्रिंट झालं? जस्ट बिकॉज ऑफ आपले H1 टॅग होतं. मग असे तुम्ही जसं टॅगची हे वाढवणार आहे 3, 4, 5, 6 तशी त्याची साईज कमी होत जाणार आहे, वाढत नाही जाणार. इथे कन्फ्युज नाही व्हायचे. 3, 4, 5, 6 हे छोटे छोटे टॅग आहे, तुम्ही ते करत बसू शकतात. याच्यात वेळ नाही वाया घालवायचा आहे, हे कोणी पण करू शकतं. मेनली जावा स्क्रिप्ट आणि जे एस च्या थोडासे टॅग लक्षात घेऊन घ्या. फाईन, सो हे बघा, 6 हा छोटा आहे, हा मोठा आहे. ठीक आहे, असे भरपूर टॅग्स आहेत इथे. आता याच्यामध्ये नंतर पॅरेग्राफ एक टॅग आहे. जस्ट एक स्टार्ट समजून घ्या. फाईल घ्यायची, एक डॉट एच टी एम एल ने सेव्ह करायचं आणि त्या फोल्डर जाऊन डबल क्लिक करा, ती फाईल रन होईल तुमची. सिम्पल काहीच एक्सटेन्शन आहे.
आणि हे पॅरेग्राफ आहे, इथे पॅरेग्राफ टॅग लिहू शकतो आपण, दिस इज अ पॅरा पॅरेग्राफ, CRAPH BH, फक्त रिफ्रेश करा, नाही बघा हा पॅरेग्राफ. ठीक आहे, त्यानंतर भरपूर टॅग आपल्याला मेनली फॉर्म टॅग वगैरे शिकून घ्यायचं, त्याच्यात फॉर्म किंवा इनपुट घेता येईल ते. पण हे बेसिक HTML आहे, या वेळी आपण स्टार्ट करतो आणि ह्या वेळी आपण रन करतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये अजून बघायला गेलं तर खूप सारे टॅग्स तुम्हाला भेटतील, इटॅलिक, बोल्ड, अंडरलाईन वगैरे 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 तुम्ही करू शकता, त्याच्यात काही एवढं हे नाही. सो फाईन, HTML कसं लिहायचं, कसं रन करायचं, एवढं समजलं? तुम्हाला लक्षात आलं का, एक फोल्डर बनवला आपण, फोल्डर ओपन केलं, एक फाईल बनवली .html, एक्सक्लेमेटरी साइन सिम्बॉल केलं. हा, आता बघा याचा जो टायटल आहे ते काय आहे, डॉक्युमेंट म्हणून आहे. इथे जो टायटल दिसतो हा डॉक्युमेंट, इथे तुम्ही जे नाव देणार तो ऍज अ डॉक्युमेंट म्हणून सेव्ह होईल. इथे बघायला रिफ्रेश करा. ठीक आहे, आणि हेडिंग टॅग मध्ये जे एक्सटर्नल लिंक्स वगैरे आपण जे युज करणार आहे पुढे जाऊन, बूटस्ट्रॅपचा असेल किंवा CSSचा असेल, ते सगळ्या लिंक्स जे पेस्ट करायचं तुम्हाला हेडिंग टॅग मध्ये पेस्ट करायचे, स्टार्ट आणि एंड मध्ये. आणि बॉडी टॅग मध्ये ऍक्च्युअल तुमचा कंटेंट जो तुमचा दिसणार आहे. सो बस, हे झाले तुमचे HTML टॅग, हे झाले तुमचे पॅरेग्राफ टॅग्स. सो असे भरपूर टॅग्स आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इमेज वगैरे ऍड करायचं असेल तर एक सेंटर टॅग पण आहे, याला सेंटर करू शकतो आपण, CENTER सेंटर टॅग, याला क्लोज करून मी इथे पेस्ट करतो. हा पूर्ण पार्ट जो आहे तो सेंटर मध्ये येतो. पण याला मी लेफ्ट आणि राईटला असं परत नाही करू शकत, कारण त्याच्यासाठी मग ते आपल्याला CSS ची हेल्प घ्यावी लागते, कारण HTML स्वतःकडे लिमिटेशन आहेत, म्हणून त्याला एक्सटर्नल CSS आपल्याला लावा लागतं. हे असं निवळत आलंय कारण ते साईज आपण इक्वली कमी करत आलेलो आहे, त्यामुळे त्याच्यात स्पेशल अॅनिमेशन काही वापरले गेलेले नाहीये. सो फाईन, दिस इज व्हॉट सिम्पल दिस. आता याच्या वरती मला जर इमेज ऍड करायचं असेल, मग त्याच्यासाठी पण एक टॅग आहे, त्याला IMG टॅग म्हणतात, IMG SRC. SRC चा अर्थ आहे सोर्स. मग आपल्याला तो इमेज जो सेट करायचा आहे, तो इमेज आपल्याला सेट त्या फोल्डर मध्ये ठेवावा लागेल. तर माझ्याकडे काही डमी इमेजेस आहेत जे ऍप साठी मी वापरतो, कुठले इमेज तुम्हाला त्या फोल्डरला ठेवावा लागेल. खूप जणांचा पाथ सेट होत नाही, कारण त्यांना तिथे कन्फ्युज होत की नेमकं कसा पाथ सेट करायचा. डॉक्युमेंट्स मध्येच ठेवलेलं आहे दिस. आता ही इमेज तुमची जर डायरेक्टली बाहेर आहे, तर तुम्ही डायरेक्टली इमेजचं नाव डॉट त्याचं एक्सटेन्शन देऊ शकता. जर एखाद्या पर्टिक्युलर फोल्डरला असेल, तर तुम्हाला आधी फोल्डरचं नाव तुम्हाला द्यावं लागेल. तर इमेजचं नाव आहे तो वर्क, हे बघा, वर्क .png. बाय डिफॉल्ट ज्याची जी साईज असेल ती साईज इथे लागू होऊन जाईल. अकॉर्डिंगली ते लागू झाली. पण जर आपल्याला त्याला साईज फिक्स किंवा वेगळं साईज वगैरे द्यायची असेल, तर आपण स्वतःचा साईज वगैरे देऊ शकतो त्याला. ओके, त्यासाठी इथे हाईट आणि विड्थ आहे. बघा, मी हाईट इथे 200 देतो आणि विड्थ इथे पण 150 देतो. एक्सेल आहे पेगेक्स, म्हणजे कस्टम साईट आपल्याला म्हणता येईल. थोडस चेंज होईल, बघा अलेक्शन थोडस. आता हे खूप खेळत बसण्याची गोष्ट आहे, पण ठीक आहे, याला पण मी 150 करतो. फाईन. सो ह्यावेळी आपल्याला इमेज तयार करते येते. हा, मी ते काय म्हणत होते की चुकतं कधी कधी हा जो इमेज आहे हा एका फोल्डर मध्ये पण असू शकतो ना. जसं की मी IMG फोल्डर मध्ये हे सगळे इमेजेस ठेवले, आता जर मला रिफ्रेश केलं की त्याला इमेज लागणार नाही. ओके, मग त्याला इमेज का लागत नाही? आता बघा, तुम्ही वेबसाईटला खूप ठिकाणी बघितलं असेल, तिथे इमेज दिसत नाही पण इथे नाव दिसतं. मग त्यासाठी एक टॅग आहे, अल्ट टॅग म्हणतात इथे, ALT टॅग. इथे तुम्ही इन्फॉर्मेशन लिहू शकतात की इमेज हिअर, IMAG इमेज हिअर, HEARE. बघा, इमेज हिअर
म्हणजे ते तुमचं इमेज होतं पण ते आता दिसत नाही. पण जसं आता हा कुठे आहे आयएमजी नावाच्या फोल्डरमध्ये, म्हणजे आयएमजी नंतर स्लॅश करेल आणि नंतर करेल. आता ते इमेजचा पाथ प्रॉपर भेटून गेलाय आणि ती इमेज इथे दिसेल. हा एक इमेज टॅग आहे आणि हे बेसिक टॅग्स आहे. बस एक इमेज सोबत आणि सिम्पल टॅग सोबत सगळ्यात जास्त तुम्हाला बटन आणि इनपुट सोबतच काम करायचे, पण हे पॅरेग्राफ एचटीएमएल टॅग्स हे पण माहिती पाहिजे. ठीक आहे. सो आता हे आहे सगळे. आता मी काय करतो, याच्या खाली जाऊन ना काय करू, फॉर्म टॅग वगैरे आपण नंतर घेऊ. पण ठीक आहे, आता अजून छोटे छोटे टॅग जे आहेत ते आपण घेऊ शकतो. ठीक आहे, इमेज आहे, पॅरेग्राफ आहे, हेडिंग टॅग झालं. चला फॉर्म टॅग पण आपण करून घेऊ. फॉर्म जे तुम्ही वेबसाईट मध्ये जे फॉर्म फिलअप करतात हे कॉमनली लागतं प्रत्येकाला. कुठली वेबसाईट ओपन करून घ्या, तुम्हाला जे फॉर्म लागणार आहेत, जसं की फॉर एक्झाम्पल तुम्ही hmbite.com ही वेबसाईट ओपन करा. प्रत्येक ठिकाणी कुठलं ना कुठलं फॉर्म्स बनलेलं असतं. तुम्ही कॉन्टॅक्ट मध्ये जा किंवा कुठेही जा, बघा हा जो फॉर्म आहे हा एचटीएमएलचा फॉर्म. ओके, असे फॉर्म डिझाईन करता आला पाहिजे ना, असं बटन्स वगैरे ऍड करता आलं पाहिजे. मग ते फॉर्म कसं डिझाईन करायचं, त्याच्यासाठी इनपुट टाईपचा टॅग असतो. सपोज मी इथे लिहितो, सपोज मला एक नेम साठी बनवायचं आहे, ओपनिंग पॅक केले. मी इथे इनपुट टाईप करणार आहे. कुठल्या टाईपचे इनपुट लागतं तुम्हाला, बटन पाहिजे, चेकबॉक्स पाहिजे, डेट पाहिजे, टेक्स्ट पाहिजे, नंबर पाहिजे, पण नेम हा टेक्स्ट असतो म्हणून इथे इनपुट टाईप आपण टेक्स्ट करणार. बी आर चा अर्थ असतो की बी आर म्हणजे ब्रेक लाईन असा त्याचा अर्थ आहे. इथे एकाच लाईनीत आले असते. फक्त दोन फील्ड घेतो, नेम आणि मोबाईल, MOBILE. जेवढे फील्ड पाहिजे तेवढे फील्ड आपण घेऊ शकतो. आता मोबाईलचा टाईप जो आहे तो नंबर आहे, पण मर्जीने नाही देता, त्याचे स्वतःचे काही ठरलेले टाईप्स आहेत, डेट आहे, टाइम आहे. याच्यानंतर तुम्हाला एक बटन घ्यायचं आहे, ते याला पण बी आर दिलेले का दिले असेल. सो इनपुट टाईप बटन करणार तुम्ही इथे. जस या बटनला काय नाव द्यायचं असेल, त्याला व्हॅल्यू मध्ये नाव देतात, की आपण इथे करू शकतो की सेव नाव देतो. बघा आता आपला जो फॉर्म आहे कुठे रन केला, तर क्लोज झालं की इथे रन. खाली फॉर्म दिसतोय. आता हा खूप सिम्पल फॉर्म दिसतोय, कारण आपण ना CSS वापरले ना बूटस्ट्रॅप वापरलेले. पण हेच जर याला बूटस्ट्रॅपचे लिंक अप्लाय केला, तर याच्या रिलेटेड जसं हा फॉर्म दिसतोय हायलाईट होऊन, तसा तो पण दिसेल. ठीक आहे, पण त्यासाठी बूटस्ट्रॅप युज करावं लागतं आणि ते बूटस्ट्रॅप आपण नंतर बघणार आहे, आता सध्या गरज बघायची नाही. ऍप्सॉल बघा, आता मी बटनला कितीही क्लिक करा काहीच होणार नाही, बिकॉज हा स्टॅटिक पेज आहे. स्टॅटिक पेज म्हणजे फक्त एक स्टॅटिक, त्याच्यामध्ये काही ऍक्शन बिक्शन होत नाही. मग त्या ऍक्शन वगैरे घेण्यासाठी आयदर तुम्हाला जावा स्क्रिप्ट शिकावं लागतं किंवा सर्व्हर साइड स्क्रिप्टिंग शिकावं लागतं, तेच आपल्याला शिकायचं. पण आधी हे सिम्पलच पार्ट. इथे मी नाव टाईप शकतो, तुम्ही आजपर्यंत फॉर्म खूप भरले असतील. त्यानंतर इथे इनपुट टाईप नंबर केलाय म्हणून हा फक्त नंबरच घेईल, कॅरेक्टर ऍक्सेप्ट करणार नाही. आणि ते बटनला क्लिक वगैरे होत. ठीक आहे, आधी आपण फक्त स्टॅटिक स्टॅटिक डिझाईन करणार आहे. तर असे खूप सारे टाईप्स आहेत. इथे इनपुट टाईप मी टेक्स्ट केलं, नंबर केलं, त्याचप्रमाणे तुम्ही इथे तुम्हाला डेट वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही इथे इनपुट टाईप तुम्ही काय करू शकता, डेट करू शकता. डेट लगेच तुम्हाला डेट स्पीकर येऊन जाईल. इनपुट टाईप तुम्हाला टाइम पाहिजे असेल तर तुम्हाला टाइम वगैरे येऊन जाईल. बघा इथे रिफ्रेश करून. आपण इथे नाव चेंज नाही केलं त्याच्यामुळे ते राहिलं. इथे करा तुम्ही डेट, इथे करा तुम्ही टाइम, TIME टाइम. इथून डेट सिलेक्ट करता येईल तुम्हाला, जी डिफॉल्ट आजची आहे. हे बाय डिफॉल्ट एचटीएमएल चे फीचर्स आहेत, बिल्ट इन फंक्शन्स आहेत, तो हे फीचर्स आहेत.
आणि टाइम पण सेट करता येईल तुम्हाला विथ ए एम पी एम, जे करायचं तुम्हाला ते करू शकता. आपलं पुढे आतापर्यंत आपल्याला इनपुट कन्सोल मधून भेटत होतं, नंतर डेस्कटॉप पासून भेटलं, नंतर वेब मधून घेतलं. आता तुमचं हे लक्षात आलं असेल की याच्यामध्ये डिझायनिंग किती फास्ट होते. हेच जर डेस्कटॉप बेस करत बसलो असतो त्याला बॉन्ड सेट करा, हे करा, ते करा, एवढी कोडिंग करत बसावी लागली असते. म्हणून आता सगळं जे लोक आहेत ते वेब बेस का जातात, कारण सिम्पल आहे, जास्त कॉम्प्लिकेशन नाही, जास्त काही गोष्टी करायची नसतात. जो टाइप लागतो तुम्हाला तो टाइप तुम्ही इथे घेऊ शकतात. रेडिओ बटन असेल, चेकबॉक्स असेल, ज्या पण गोष्टी असतील सगळ्या गोष्टी तुम्हाला स्टेप बाय स्टेप घेता येतात. ठीक आहे, एक लक्षात आलं, एक स्टार्ट भेटून गेले का तुम्हाला काय करायचं, कसं करायचं, एच टी एम एल कुठे प्रोग्राम लिहायचा, डॉट एच टी एम एलच्या एक्सटेन्शनने सेव्ह करायचं, एक फोल्डर मध्ये सेव्ह करा. रन करण्यासाठी तुम्ही व्हीएस कोडचा वापर तुम्हाला करायचा आहे. काय व्हीएस कोड मध्ये तो फोल्डर ओपन करा, त्या फोल्डर मध्ये त्या फाईल ऍड करा. रन करायचं असेल तर थ्री डॉट इथे रन, विदाउट डिबगिंग करा, कमी वेळ लागतो. ओके, तुम्ही ब्राउझरला जाऊन रन. सिम्पल सिम्पल टॅग्स, तुम्हाला जेवढे पॉसिबल टॅग्स माहिती आहेत तुम्ही तेवढे टॅग इथे करू शकता. फक्त आता याच्यात जे टॅग आहेत ते तुम्ही ते बघत बसू शकता. आता मी अजून जे जे इम्पॉर्टंट टॅग्स आहेत ते सगळे टॅग घेऊन टाकेल. आणि पण सीएसएस, तिन्ही टाईपच्या सीएसएस कसे अप्लाय करायचं, मग जावा स्क्रिप्टला जास्त टाइम द्यायचं, कारण तेच मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चालेल. एच टी एम एल तर येऊन जातं, आणि बूटस्ट्रॅपला पण रेडी डिझाईन कसा वापर करायचा, काय करायचं. ठीक आहे, ते हळूहळू आपण आता सगळ्या गोष्टी करणार आहे. तर आज एक जस्ट स्टार्ट करून द्यायचं होतं वेबला, आणि ते एक आपण सिम्पल स्टार्ट केलेलं आहे. तीन टॅग बघितलं आपण, एक इमेज टॅग आहे, हेडिंग टॅग्स बघितले, पॅरेग्राफ टॅग्स आहे, फॉर्म टॅग आपण बघितले, आणि एक इनपुट टाईप बटन्स बघितलेला. ठीक आहे, अजून जे उरलेले टॅग आहे ते स्टेप बाय स्टेप बघू आपण. चेकबॉक्स, रेडिओ बटन्स असतील, ड्रॉपडाऊन असतील, सगळे टॅग बघून घेऊ एकदा वन स्ट्रोक मध्ये. नंतर तुम्हाला जो टॅग जेव्हा जसं वेने रिक्वायर्ड असेल तो टॅग तुम्ही वापरू शकता. आता नंतर आपला असा पण पार्ट आहे की याच्यात जे व्हॅल्यू टाकू ते व्हॅल्यू सर्व्हरला रीड पण करायचं आहे, बट तो नंतरचा पार्ट, आधी डिझाईन पार्ट कम्प्लीट करून घ्यायचा, नंतर बाकीचा पार्ट. ठीक आहे.